उद्योजक किरण सामंत उर्फ भैया शेठ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। नमस्कार, जय महाराष्ट्र। मी बुवा स्वतः रामचंद्र शिवराम परब, मुक्काम पोस्ट डिगस, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्ग शिवसेना प्रणित भजनी संघटनेचा जिल्हाध्यक्षपदी माझी निवड झाली आणि त्याबद्दल आणि भैयांचा वाढदिवस असल्यामुळे, भैया सामंत सरांचा वाढदिवस असल्यामुळे त्यांना संपूर्ण जिल्ह्यातून भजनी बुवांकडून, कोरसकडून, सर्व भजनी मंडळांकडून भरभरून अशा त्यांना शुभेच्छा। आणि वाढदिवस भैया सामंत हे एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि ते आमचे खासदार म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यात व्हावेत, त्यासाठी भैयांना जर तिकीट मिळाली तर आम्ही सर्व भजन रसिक, भजन श्रोते, भजन मंडळ त्यांच्या पाठी असून जीवाचं रान करून 101% आम्ही त्यांना निवडून देण्याची ग्वाही देतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।